तर नमस्कार मित्रांनो. आता दुपारचे 4 वाजलेत आणि आज सकाळपासून खूपच पाऊस लागत होतो. 10 वाजल्यापासून अजिबात न थांबता पाऊस लागत होतो भरपूर, आणि वाळात पण आज पाणी इल्ला भरपूर. तर मित्रांनो, बरेच दिवस सांगत होता चढणीचे मासे दाखव, चढणीचे मासे दाखव. अजून दाखवलंही नाही आहे, पण मगाशी दुपारी वाटतं भाऊजीने जाळा लावलेल्यानी, आणि आता भाऊजी बाहेर गेलेत. तर माका सांगितल्याने की जाणी जरा बघून ये मासे काय लावून येलेत. तर बघूया. गेल्या वर्षाच्या व्हिडिओत बघितलं नसेल तर बघा माशांचं, चढणीच्या माशांचं व्हिडिओ. आणि आता पण जरा बघूया. तर चहा नाश्ता झालो की नाही दुपारचं? मी चहा पिऊन येईल पूनमकडनं, आणि आता बघूया मासे. अजून कापू पणच मोफत धरता. तर मित्रांनो, माझो पाण्यामुळे आवाज तुमका येणार नाही हा. आणि बघूया, लावून गेलेत भाऊजी. बघा आता हे बघा. थोडेसे भेटले आहेत, 10-12. आणखी बघूया जरा पकडून. तर भाऊजी नाहीत, बाहेर गेलेत, त्यामुळे नाही तर तुमका आता दाखवणारच होत आहे मासे चढणीचे. तर आता हे आपण बाहेर खाली घेऊया आणि बघूया. तर मित्रांनो, खालच्या बांधावर पण असतले उड्या मारत, कारण वर चढत असतं. तर बघूया ते जरा बघूया पकडून. तर मित्रांनो, हे बघा, बघू शकतास तुम्ही चढणीचे मासे. तर हे बघा मासे गावले एवढे, आणि आता बघूया जरा गावतात काय. बांधावर जाऊया खाली, आग्राजात आहे, आणि बघूया जरा मासे मिळतात काय. थोडे गावलेत, थोडेफार. तर चला. तर हे बघा, जाळा घेऊन चढणीचे मासे पकडू केलं भाऊजी नसल्या कारण, आणि पाऊस पण येतं जरा. तर बघूया, बांधावर पकडूच्या चढणीचे मासे, आणि जरा पाऊस येतो त्यामुळे जरा थांबाया.
तर मित्रांनो आता संध्याकाळचे 5 वाजलेत आणि असंच खाली फेरी मारू गेलं आहे. बघूया काम काय करतात ती. तर हो साक्षी चाय पितं. मित्रांनो तर वाढलो आहे बघा आत्तासून. अजून 8 दिवस हवे आहेत आमका लावूक. आणि इकडे साफसफाई चालली वाटतं. अरे काय करता कामाक लागल्याशी वाटतं. अरे भारी. मग एका दाखव जरा आहे तू काय हिका दाखव. पुष्पक आमच्या अजून येत नाहीत. काढ काढ. होय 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 बरोबर आहे. आज बोलाक लागलं असता म्हणजे हिरूक घेऊन भारी दाखव. तर पुष्प आमचा हे बघा हिरूक काढता हिर काढता. काढ काढ बघूया. वर्षा बघूया काढता. तुका येत नाही म्हणजे का. काढ बघूया. तर बघ शिक त्याच्याकडनं. शिक पुष्पा जरा त्याच्याकडनं शिक. तशी नको काढू. हे बघ तशी येऊन दे मोठे. हा अशी येऊन दे. हे बघ मोठे येऊन दे. हे बघ असे बांधाक मिळा कवी. आणखी एक सावळ तोडा सगळी. तोपर्यंत मी येतोय असोच फेरी मारून व्हायचं जरा तकडे कोण जोगलवाडीपासून बघू. खरकडे बघूया. गणो आज जोत धरल्या ना गणे नांगरता. काय रे झाला. मॉब दिवसाने याकडे जोत गमला. मग जो तो ट्रॅक्टर घेता. पेट्रोल बंद केल्याने की जाग्यार येतले पुन्हा. आमच्या 2 पाड्यांका उजू करूची होत रे. देऊन टाकूची. ऐकत नाही. मारतात एकामेका म्हणून गोंधळ असते ना. ना तरी पण एका तो पांढरो ना जरा वसाडा. 10 जणांक बैलांका आडावून धरता एकटो. ना आता करतलंय 2-4 दिवसात. भैमुख घालून होता काय बघतोय. हा भुईमुख दोन्हीवर. पाटात काय या पडलो सकेरो लागलो बरोचसो गे या इलो ना ऊर पडली या. नाही तर एवढ्यात केला असता सुरुवात. किती गावले रे. ऐत्यार थांब. ऐत्यारात थांब. किती पकडलं. तर मित्रांनो होमो बघूया काय खवळे किती पकडले ना. तो कितीशे धरलं. किती गावले. तेच घेऊन खाय जात. मापत धरलं रे. खाली आज कोण गिरायक कोणा. आज समुद्र गिरायक. समुद्रात इथे नेऊन लावता. आणि त्याच्यावर काल गेलास ना. काल सकाळी गेलास ना. करा सकाळी बबलू गेलो. आणलंय स्टेटस बघ. तू गेलं स्टोरी बघ. शाळेत कॉलेजात कोण गेलं. मी नाही गेलो. आज चांगलं आहे खरं. काय काय आज मी नाही येत. माशांचा होता ना. सांगा आदल्या दिवशी सांगा नाही तर आधीच सांग. भारी येत मग तुझे.
काढू कोणतं ते बोल. ते काय नदीक चालले की आता उद्या जाऊची. ते आत्तापासून खणान ठेवले आणि हा सकाळी जाऊची असती. आपण कधी जाऊया मग तू सांग. नदी उद्या उभी आता जाऊतो असतो त्याच्यामुळे काय. जाऊया उद्या माझी कामं असतात परत गोंधळ होता मग त्यामुळे. व्हिडिओ घेऊ कोण. आजचा व्हिडिओ बघितलास बघले तर भारी आहे ना. मीच बघलं मी अजून बघलं. दुपारी 2 धरले. चला मग चला तर घरा गे घरात आज लवकर शे लवकर कसं दुसरं काय तुमचं सुबलो काय रॉड फिशिंग रॉड घेतल्यापासून तो मेले ओम्याच्या जवळपास येतच नाही माहिती आहे मी सारखं ओढीत मयंकर उद्या तुला सांगून जा म्हणलं. तू कधी धरलं सकाळी आत्ताच इलेलं आहे मागे. कधी धरलं नदी दाखव. हा बा हे का दिसतात काहीतरी हे बघा शेतका कळशी बिळशी घेऊन पाणी आहे हा एवढा घराकडे का वांग्यांका आय तो दुखत काय गो किती वेळ काढतास एका झाडवणीचे छत्री खया मित्रांनो वांगी लावला काय गो कितीशे काढलास एवढेच ते आणखी देऊ एक मॉब झाले एक झाडवण होईत काय भाऊ वाढवण नाही होची त्या आणखी देव खयची देव खाली खयली या खयची ही देव काय आण कोयता ही बाई ना मेरा टाकल्या कापावून घे थांब त्याच्या राहू ह्या करूया तू कोगीत थै ह्या नको करू माती एक तर घाल त्याला वाळा सगळी ढकलून हे असे धरायचे जी लोक मुंबईतच पहिली गावात होती आणि आता मुंबईतच त्यांना या सगळ्या आठवत असताला होय ना गो आठवतं ना कोपरं साफ करून टाकला नाही एका मिनिटात तर सासू शिकवत असून एक कसे काढायचे इरूक घे ते येतले तू तैसून वडीच जा बघा काय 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 होत असा कोणी सांगलाय गावा झाडवून वाळताना असं काढायचे उलटे राहून गो सासू सांगता ऐक तो उभ्या कमरे रात घेऊन का काढ ना आपण पैसे का काय हो अजून लहानच समजतस तू स्वतः चाललंय बघ बघ हुशार आहे माझी बायको वाटला का तुमका काय बघ पिंगाना केल्या नर्जन खय रे क्लासाक चाललास खय हे काय म्हणतो कितवीत गेलो दुसरीत गेलं ना मग नंतर शाळेत दिलो भारी आज वाटून वाटून खातास आपण दोघे भाऊ भाऊ आटाण्याची काबुली खाऊ आणि भांडत भांडत घरी जाऊ काढ काढ पुष्पा काय जमत नाही मस्तच की तर मित्रांनो पुष्पाने इकडे काम करतात जरा मी आत्ताची लई नांगरून जरा आणि तर वो बघू एक इतपत वाढलो होतो
या मोहिनी भाता मोहिनी ह्यो एक कोपरो आणि तो एक सारथीचो हा आणि ह्यो राजा अजून लय लहान हा आणि जरा पातळ रुजले 2 कोपऱ्यात आणि पाऊसात जरा कमी आहे नाहीतर 3 दिवस भरपूर लागत होतो. चल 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 पटक्कन चल. टापतेगिरी करतास तुम्ही, कामं करतास कसली? तुमच्यावर वॉच ठेवूचं लागतं तर कामं करतालच, टाइमपास करतास मगापासून. तर मित्रांनो अशी संध्याकाळ होती आणि वातावरण वाईज जरा आज पाऊस नसल्या कारणाने वाईज जरा बरा होता. तर बाकी काय म्हणतास? मजेत? हां काय आले पिशवी आता नाही तर नको आता असं नाही मग नाही झाडं लावू झाली असती कट्टर नाही आपण. तर बाकी काय म्हणतास? व्हिडिओ आवडतात की नाही असा पुष्पक सांगा जरा कमेंट करू. पुष्पाकडे आमच्याकडे मोबाईल नाही हा मोठो फलाट त्यामुळे नाही तर त्या कमेंट वाचित राहूला असता. हां बबलो 2 जोताक पाडे आणल्या ना बांधाक काय नेता हेंका इंजेक्शन बाबा बाबा एका अरे अरे एका सांभाळ तू बाकीचा राहा देत डेंजर डॉन तो दोघं हंका हे माणूस बरेच होतले माकडला जोता गुजू करू आणलंस की का. तर चला आता ती मस्तपैकी चहा आणि नाश्ता करूया ना, भूक लागली आहे. पुष्पा पुण्या काय गो पुष्पा पुण्या काय अरे ती बघ बोलली पटकन आले पुण्याकडे गेले नाही तर जरा रागावला जाऊ काय होय ना काय बघ हिर काढून झाले. आता झाडू वळताना दाखवूया ना कशी वळतात ते. काला तासणार कधी पण तू कधी तासशील तेव्हा. आता गीत ती सुरी घ्या सुरी घ्या आणि तासूक सुरुवात कर. चाय पिऊया वाईज इंका वाईज गावात घालूचा काय रे. हे 2 पाड्यांका देऊचेत तेका आणि एका मस्ती करतात ते दोनवले आरती. तर मित्रांनो चाय नाश्ता करूया आधी. चला इथेच थांबूया. बाय बाय. तुम्ही पण करा.